आज गणपती जात तेव्हा आज आपले सुपासामाला जाऊ दे, आपलं आराम के साथ मध्ये आमका आपलं सांभाळून देत आणि जसं आतापर्यंत सांभाळलेली तसं सांभाळून आणि जसेच वसन आनंदात येऊन देत आणि जे का आपली वाईट बुद्धी असते ते का चांगली बुद्धी येऊन देत. सुरुवात विसर्जनाची. आता काही सगळं तयारीच होईया ना, ही तयारी करी बरी. आता तरी 2 अडीच जातात ते 3 वाजतील. माझ काय प्रोग्राम काय प्रोग्राम म्हणजे असा जेवचो प्रोग्राम काय आज कोणाकडे जेवतो प्रोग्राम म्हणजे असो की ते कुंडेश्वर म्हणाले आमच्याकडे गणपतीकडे यावा, तर म्हटलं बघूया जमलं तर आता त्यांच्याकडे आम्ही असते चाल करतो. तर मित्रांनो आता दुपारचे 4 वाजले आणि गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे सगळी. आता आत भटजी काका आलेत आणि ते उत्तर पूजा करतात आणि इथे बाहेर बघू शकता काका पण सगळं खळं सारून घेत आहेत, कारण की वाडीतले सर्व गणपती आज इथे उतरणार आहेत आणि मग इथून ते पुढे जाणार आहेत. मी आधी तुम्हाला सांगितलेलं हे मांडाचं घर आहे, त्यामुळे वाडीतले जे मुख्य कार्यक्रम असतात ते इथेच सुरू होतात. त्याप्रमाणे विसर्जनाची सुरुवात पण इथूनच होणार आहे. वाडीतले गणपती जाईपर्यंत या करूया, मग वाट बघित राहूया. बांधूच्या काय काय म्हणतात त्या का शिदो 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 आता याच्यात डाळ अशी किती करणार? डाळ तांदूळ एकटे करायचे. मी सात तर बोलतोय असंच बोलतो आता मी वेगवेगळे बांधल्याचे मग तास वेगवेगळे कसे एकत्र सगळे तांदळात ना होय तेवढी सगळी डाळ करून एवढी तांदूळ घ्यायचो आणि मिक्स करायची डाळ. काय झालं मग आता मगाची त्या म्हणते सोडून टाकू काय वर्षाची बोट एका तांदूळ एका डाळ म्हणजे डाळ आणि तांदूळ घेऊन असे 5 करायचे. 5 पुढे बांध बांध रुगी काय निघायचं माहिती आहे घरात आपल्या दादा गणपती यांचा कळत नाही त्याला सांगत बरं काय आवशी बोलवतात दादा रुग ते काय करतात ती काका तेच पास्ता उडून गेलो आधी अशी पहिली रेषा ही कापड राहू नको आधी हे कर गळव हा होते आणि त्या वडी सारखं नाही का हा साधारण पुष्कळ पुसळ टाईला वर मग चांगला घ्यावे आपण प्लेन करून गोळ मारून घे हे हल्ला वेळ दादा आता बघ काय त्या का कोणी दिले आहे सांगू हा वड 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 अरे डोळा टाकत जेवतो ना रे ते बाहेर काय गौरव नाव खराब करणार होतं धरी गो अगो ढळू घे टाका ढळूक जमत नाही म्हणून तू काय तुमच्या आईला एका वेळेस ये कर मोठी माणसं असती बोलता शाळेत काम करता वाकडच केलास तुम्ही. हा सगळं करू का माप नको जाणार नाही या माप बघा तुमचा थय माप बघा. अरे हो चौ काकूना काकूचा चौ काकूचा चौक बघतो भिया नको बिंदास काय भिण्यानं करत नाही. हा चल ये पकडे आता फक्त एक टिपको मारा दय पूर्ण लाईन खेचू नका आधी थांबा मी सांग मग आधी हो टिपको मारा दय आता अंतर हा मोजलेला तर एक फक्त हा तुम्ही एक टिपको यो मारा मग सांगतोय तुमका फक्त एक टिपको मारा म्हणजे लांब किती ठेवचं का बस आता येवा. अरे काय पम्या झाला सगळा आणि आता येतं हा काय हो
गावण्याक गेलो त्याका टाइम गावंद्याक न्हय हय तर तो खाली अरे दुपारी जर जेवणार नाही मग तू खंय घालू तर कोण तू जेव आताच हिरे डोंगरी मग 14 काढूचे 14 आता थांब पळ काढशील कशा बळ काढू तरी दिले मी धावत वरसू उडी जा टाईट वड हा जा मार गो काटकोन बरोबर नाही ए आत घे ए अगदी आत त्या हा बस जाता काय होता म्हणून विचारले तर म्हणजे अजून काय नक्कीचा काय निर्णय दिला नाही रावता मग आता बघूया आता नक्की काय आर्थिक म्हणतो आर्थिक आपलं तळावलं असतो तर बाकी इतर काय माहिती हा तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आखून पण झालेला आहे 14 गणपतींसाठी आणि बाकीचे 4 गणपती खालूनच जाणार आहेत पुढे आणि आता काय कर माहिती आहे? उरलेले 14 गणपती इथे उतरणार आहेत ठीक आहे आणि गणेश आहे ना मग तर आज अनंत चतुर्थी आहे आणि सगळी गडबड चालली आणि आमच्या घराची मगाशी तुम्ही लाईव्ह आरती बघितलं असाल आत्ता आणि त्या बाकीच्या घरांची बघा आरती आज शेवटचा दिवस हा आरतींचो तर चला हे काकाकडे गेले काय माहिती अरे कोबा टाकलं टाळ बसाचा म्हणतो चला टाळ पडणारा अरे मी फोडलेलं त्या आधी काय बघ. फुटलो हा हे बघ फोडूच्या तयारीतच असतो अरे मग मग काय टाळ फोडू नको आमका हवं हा कशाला मग कशाक म्हणजे आता का पुढे पाठवा हा चल ते जायल्या प्रसादी संपली अरे आधीच खाले आधी प्रसादी खात विघ्नाची प्रेम बघूया वाजव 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 लवकर वाजव लवकर वाजव वाजव आधी वाजतात काय बघूया याची पुस्तके आणलेली सगळे आपट एकदम बघू आपट मार मारायचे मोठे सगळ्यात घेतले आम्ही बघता कसे अरे 500 झाला तुमका खायचे आपट बा गाजरे देवा फाटली ना मग धावून दे शिवून आणून जा शिवून घेऊन ये वाचपी आणले नवीन हो वाचपी आणलं नवीन
बसून घ्या वाटता आता नेणार होतस पेची हा काय एक नंबर हा हा बघा कसलं दुखतंय तो पाण्यात. कोण मी फुकतल उडी मारून कोंडीत फक्त एवढं चिंटूभर पाणी डोळा. हो काय फटाके बिटाके आहोत की नाही आता काय एक नाही आम्ही आणणार आहोत नाही आणि आता देणार आहोत आता आपण उद्या जावे दिले अरे बाबा काय आहे माहिती आहे अरे अगोदर आमका फटाकडे घ्यायची कोण आमका टाळस अजून घ्यायचो ना म्हटलं काय टाळस ए कसं असं काय टाळा जाऊ तसं सर्व जाव नाही ती घी काढून असं ते समोर रडत आहे रडत आता मी काय आर्थिक जायच नाही हा आता आर्थिक जायचं ए म्हटलं का त्याच्यात जाव काय टाळ घेतात काढून माका म्हणा घेत मी सांगतो असं म्हणता गेला तर गेला नाही तर नाही असं आता चालू आणि मग आता काय झालं हाताकडे जो बॉक्स आणशील तर संध्याकाळी मी आर्थिक जाईन आता आर्थिक जाणार ना ह्यो बॉक्स अरे कशाक म्हणून या ही 2 दिवसाचा माती करूची गणपतीने सांगलेलं नाही 3000चे फटाकडे आण आणि माका लाव म्हणून तर आता काय या आता सगळा वाढता सगळा चाललेला अगोदरचा जुन्यापैकी काय ठेवलेला ना नवीन झाला हे जेवढा नवीन तेवढा बाधक हा तो आता काय आपला कसा तरी जगायचा जीव जायचा मी जीव घालून तेव्हा आज गणपती जात तेव्हा आज आपले सुपासामाना जाऊ देत आपलं आराम के साथ मध्ये आमका आपलं सांभाळून देत आणि जसं आतापर्यंत सांभाळलेली तसं सांभाळून आणि जसेच वसन आनंदात येऊन देत आणि जे का आपली वाईट बुद्धी असते ते का चांगली बुद्धी येऊन देत बस तर अशा प्रकारे गणपती विसर्जनाची तयारी चालू झाली आहे मध्ये बाहेर सोडा गणपती बाप्पा मंगल मूर्ती थोडा तुम्ही काय काय बाहेर पडणं असो भरपूर काढतो वर ये रे वर ये चला या हे कोणाक घट्ट धरा चार जण गोंधळ होईल शेव तू हात हाताकडे बघ गणपती बाप्पा